नमस्कार, माझं नाव अमरसिंग राठोड, नेटसपमध्ये काम करतो आहे 2006 पासून. आता पण या ठिकाणी नेटसपच्या बायोफिट ह्या प्रॉडक्टची माहिती घेणार आहोत. तर सुरुवातीला थोडक्यात कंपनीची ओळख या ठिकाणी करून देतो आहे. कंपनीचं पूर्ण नाव नेटसप कम्युनिकेशन प्रायव्हेट लिमिटेड पुणे, पुना बेस्ड कंपनी आहे. पुण्याच्या बानेरला कंपनीचं हेड ऑफिस आहे आणि ह्या कंपनीची सुरुवात ही 8 फेब्रुवारी 2000 ला झाली. ही भारतीय डायरेक्ट सेलिंग कंपनी आहे आणि डायरेक्ट सेलिंग इंडस्ट्रीमध्ये आज ही अग्रगण्य कंपनी म्हणून ओळखल्या जाते. त्यानंतर आज जर बघितलं तर ह्या 20 वर्षामध्ये कंपनीचा विस्तार हा भारताच्या 28 राज्यांमध्ये झालेला आहे. 28 राज्यांमधल्या जवळपास 633 जिल्ह्यांपर्यंत कंपनीचा विस्तार झालेला आहे. सुमारे 50 ते 60 लाख लोक याच्यामध्ये जोडलेले आहेत. त्यानंतर कंपनीचे पूर्ण भारतभर 350 स्टॉक पॉईंट्स आहेत ज्या ठिकाणी प्रॉडक्ट उपलब्ध होतात. त्याचप्रमाणे नेटसप कंपनी तेच प्रॉडक्ट मार्केटमध्ये या ठिकाणी विकते की जे प्रॉडक्ट कंपनी स्वतः तयार करते. आणि स्वतःचे प्रॉडक्ट तयार करण्यासाठी कंपनीचे 4 ठिकाणी वेगवेगळे मॅन्युफॅक्चरिंग प्लांट आहेत, ज्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे रिसर्च पहिले केले जातात. तर रिसर्च अँड डेव्हलपमेंट डिपार्टमेंट सुद्धा कंपनीचं स्वतःच आहे आणि त्या ठिकाणी रिसर्च केल्यानंतर मग ते प्रॉडक्ट डेव्हलप झाल्यानंतरच मग मार्केटमध्ये त्याची विक्री होते. तर ह्या कंपनीचे फाउंडर चेअरमन मॅनेजिंग डायरेक्टर्स आहेत मिस्टर सुजित कुमार जैन सर, ज्यांनी या कंपनीची स्थापना केली, आणि डायरेक्टर आहेत मिस्टर संजय मालपानी साहेब. आता नेटसप कंपनीनं या ठिकाणी 63 प्रॉडक्ट आज तयार केलेले आहेत. ही 63 प्रॉडक्ट वेगवेगळ्या कॅटेगरीमधले आहेत. आज जर म्हटलं तर पहिले शेतीसाठी ॲग्रिकल्चर केअर बायोफिट या ब्रँड अंतर्गत आहेत. हेल्थ केअरमधले नॅचरमोर ह्या ब्रँड अंतर्गत आहेत. पर्सनल केअर हब्ज अँड मोर या ब्रँड अंतर्गत आहेत. आणि होम केअरचे क्लीन अँड मोर या ब्रँड अंतर्गत आहेत. एकूणसब कंपनीने 63 प्रॉडक्ट या ठिकाणी तयार केलेले आहे. आणि त्याच्यामधल्या शेतीसाठी जे कंपनीनं प्रॉडक्ट या ठिकाणी तयार केलेले आहे त्याची माहिती आपण आज घेणार आहोत. भारत हा कृषी प्रधान देश आहे आणि भारतामधले 70% लोक शेती हाच व्यवसाय करतात. त्यांचा मुख्य व्यवसाय म्हणजे शेती. जर बघितलं तर 80% लोक पारंपरिक पद्धतीनं शेती करत आहेत, 10% लोक विकासशील पद्धतीनं शेती करण्याचा प्रयत्न करत आहेत, आणि 10% लोक आधुनिक पद्धतीनं शेती करतात. म्हणजे आधुनिक पद्धत म्हणजे टेक्नॉलॉजीचा वापर करून शेती करत आहेत. पण या ठिकाणी जर विचार केला तर आपल्याकडे शेतीचं अर्थकारण काय म्हणतं, तर शेतीचं अर्थकारण म्हणते की शेतीमधला खर्च हा भरपूर जास्त झालेला आहे आणि उत्पादन कमी झालेलं आहे. कुठल्याही कास्तकाराला जर आपण आज विचारलं तर तो हेच म्हणणार आहे की शेतीमधला खर्च हा जास्त आहे आणि उत्पादन कमी आहे. मग ह्या खर्च जास्त आणि उत्पादन कमी बरेच लोक म्हणतात की शेतीच करायला परवडत नाही. पण हे असं झालं का, ते 1960 साली जेव्हा हरित क्रांती झाली होती त्यावेळेस रासायनिक औषध आणि खतांचा वापर आपल्या देशामध्ये सुरू झाला होता. ज्या त्यावेळेस वापरल्यानंतर त्याचे रिझल्ट चांगले मिळाले म्हणून जास्त उत्पादन मिळालं पाहिजे म्हणून शेतकऱ्यांनी त्याचा वापर जास्त केला. आणि जास्त वापर झाल्यामुळं आज त्याचे दुष्परिणाम आपल्याला दिसत आहे. काय झालं तर जास्त रासायनिक खतं वापरल्यामुळं जमिनीचा पोत हा कमी झाला. त्यानंतर जमिनीची सुपीकता जी आहे ही कमी झाली. जमिनी कडक झालेल्या आहेत. जमिनीमधले जे मित्र किडे आहेत, उदाहरणार्थ गांडूळ, आपल्याला आज जमिनीमध्ये शेतामध्ये दिसत नाही आहे. हे तर दुष्परिणाम झालेच आहे, परंतु जास्त रासायनिक खतं औषधं वापरल्यामुळं शेतकऱ्यांचा खर्च हा जास्त झालेला आहे. शेतीचं समीकरण काय म्हणतो तर खर्च कमी आणि उत्पादन जास्त असायला पाहिजे. परंतु या ठिकाणी उलटं झालंय. मग आता या ठिकाणी खर्च कमी आणि उत्पादन जास्त होण्यासाठी काय करायला पाहिजे, तर 2000 साली एका नवीन टेक्नॉलॉजीची भारतामध्ये सुरुवात झाली, ज्याला बायोटेक्नॉलॉजी म्हणतात, ज्याला आपल्याकडे शेतकऱ्यांच्या भाषेमध्ये जैविक शेती म्हणतात, ज्याच्यामुळं शेतकऱ्यांच्या होणाऱ्या खर्चामध्ये किमान 25 ते 50% बचत करण्याचं काम होते. आणि जैविक टेक्नॉलॉजी वापरल्यामुळं, जैविक शेती केल्यामुळं शेतकऱ्याच्या उत्पादनामध्ये सुद्धा 30 ते 40% वाढ शक्य आहे. तर ह्याच टेक्नॉलॉजीचा वापर करून नेटसप कंपनीनं असे काही प्रॉडक्ट तयार केलेले आहे. जे प्रॉडक्ट बायोफिट ह्या ब्रँड अंतर्गत प्रसिद्ध आहेत, ह्या प्रॉडक्ट हे जे प्रॉडक्ट आहे हे जर आपण वापरले तर आपला सुद्धा खर्च या ठिकाणी खर्चामध्ये बचत होऊ शकते आणि आपल्या उत्पादनामध्ये सुद्धा वाढ होऊ शकते. याच्यातलं सगळ्यात पहिलं जे प्रॉडक्ट आहे त्या प्रॉडक्टचं नाव आहे स्टीम रिज. आता हे जे स्टीम रिज आहे
याचा सर्वात महत्त्वाचा फायदा 100% जैविक प्रोडक्ट आहे, पिकांसाठी एक जैविक टॉनिक आहे। आपण याचा वापर अगदी सर्व प्रकारचे पिकांना करू शकतो, म्हणजे मेथीच्या झाडापासून तर आंब्याच्या झाडापर्यंत आणि कारल्याच्या वेळापासून तो कोवळ्याच्या वेळापर्यंत जी जितकी काही पिकं आपण आपल्या शेतामध्ये घेतो त्या प्रत्येक पिकांसाठी आपण स्टीमरीचा वापर करू शकतो। आता याचं सुरुवात कुठून करायची, तर सर्वात पहिली सुरुवात म्हणजे आपल्याला शेतीची आपण सुरुवात जी करतो ती अगदी बियाण्यांपासून करू शकतो। कुठल्याही प्रकारच्या बियाण्याला जर आपण स्टीम रीची बीज प्रक्रिया करून जर पेरणी केली तर याचा सर्वात महत्त्वाचा फायदा हा होतो की या ठिकाणी रोपमर होत नाही आणि बीज प्रक्रिया केल्यामुळे साधारणतः 95 ते 98% जर्मिनेशन होतं, म्हणजे शेतकऱ्याला डबल पेरणी करायची गरज पडत नाही। हा सगळ्यात महत्त्वाचा फायदा होतो। त्यानंतर आपल्याला स्टीम रीची करायची आहे फवारणी। फवारणी केव्हा करायची, तर ज्या वेळेस समजा 3 पानं 5 पानं आल्याची अवस्था असते पिकांची अशा वेळेस आपल्याला स्टीमरीची पहिली फवारणी करणं गरजेचं आहे। पहिल्या फवारणीमध्ये आपल्याला साधारणतः 4 प्रकारचे फायदे स्टीमरीचमुळे मिळतात। सगळ्यात पहिला फायदा याच्यामुळे पांढऱ्या मुळ्याच्या संख्या वाढतात, त्याच्यानंतर सोटमूळ जे असतं हे जास्तीत जास्त खोलपर्यंत जातं, त्यानंतर तिसरा महत्त्वाचा फायदा खोल आणि आंतरसाल जाड होते, आणि चौथा सर्वात महत्त्वाचा फायदा फुटव्यांच्या संख्येमध्ये जास्तीत जास्त संख्या आपल्याला मिळते। आता जितक्या जास्त फुटव्यांची संख्या तितके फुलं लागणार, परंतु काय होते शेतकऱ्याचं सगळ्यात जास्त नुकसान हे फुलगळतीवर कच्चा माल लागतो त्याची पण गळती होते, ही जी गळती आहे याच्यामुळे शेतकऱ्याचा उतारा या ठिकाणी घसरतो। मग स्टीमरीचा आपल्याला दुसरी फवारणी केव्हा करायची, तर जेव्हा फुलं लागतात साधारणतः, तर आपण जर समजा दुसरी फवारणी फुलांवरती जर केली तर या ठिकाणी फुलगळती पूर्णतः थांबवायचं काम स्टीमरी चांगल्या पद्धतीनं करतं, म्हणजे फुलगळती या ठिकाणी होणार नाही, आणि फुलगळती जर थांबली तर कच्चा माल जास्त लागणार, मग हा कच्चा माल सुद्धा गळतो, म्हणून परत तिसरी फवारणी आपल्याला स्टीमरीची करायची आहे। अशा प्रकारे 3 फवारण्या झाल्यानंतर जेव्हा पक्का माल तयार होतात, म्हणजे या ठिकाणी बोंड तयार होते, दाणा तयार होतो, अशा अवस्थेमध्ये आपल्याला परत स्टीमरीची फवारणी करायची आहे। त्याच्यामुळं दाणा चांगला भरतो, फळांचा आकार चांगल्या प्रकारे वाढते, डाग तड हे पडत नाही आणि आकार सुद्धा चांगला मिळतो, क्वालिटी सुद्धा चांगल्या प्रकारचं क्वालिटीचं उत्पादन आपल्या हातामध्ये येतं, जेणेकरून शेतकऱ्याचा फायदा होतो। स्टीमरीच्या साधारणतः 3 ते 4 फवारण्या जर आपण कुठल्याही प्रकारच्या पिकांवरती जर केल्या तर शेतकऱ्याचा जबरदस्त फायदा हा होतो की त्यांच्या शेतामधलं 30 ते 40% उत्पादन वाढवण्याचं काम स्टीमरीच करते। मग याचा वापर किती आहे, तर याचा वापर एकदम कमी आहे, म्हणजे साधारणतः 1 लिटर पाण्याला फक्त 1 मिली, तर 15 लिटर पाण्याला आपल्याला फक्त स्टीमरीच घ्यायचं आहे 15 मिली, आणि 15 लिटर म्हणजे एका पंपाला 15 मिली घ्यायचं आहे, आणि याच्या टप्प्याटप्प्यानं आपल्याला 3 ते 4 फवारण्या जर आपण केल्या तर उत्पादन आपलं गॅरंटेड वाढते। आता याचा खर्च किती येतो, तर साधारणतः एका पंपाचा खर्च मी या ठिकाणी काढून दाखवतोय। एका पंपाला स्टीमरीच लागतंय 15 मिली, आणि 15 मिलीचा खर्च कास्तकाराला येतो साधारणतः 18 ते 20 रुपये, इतका कमी खर्च या ठिकाणी स्टीमरीचा येतो। बायोफिट ब्रँड अंतर्गत आपले दुसरे प्रॉडक्ट आहे बायो 99। बायो 99 हे प्रॉडक्ट शेतकऱ्यांचं होणारा जो काही खर्च आहे हा कमी करण्यासाठी जबरदस्त मदत करते। बायो 99 औषध एक, कामं अनेक, बायो 99 वेगवेगळी कामं आहेत, म्हणजे साधारणतः बायो 99 हे आपण कोण स्टीमरीसोबत सुद्धा वापरू शकतो आणि कुठल्याही रासायनिक औषधांसोबत सुद्धा वापरू शकतो, मल्टीपर्पज प्रॉडक्ट आहे। याच्यामुळं जे आपण औषध वापरतो याची कार्यक्षमता वाढवण्याचं काम बायो 99 करतं। याचं सगळ्यात पहिलं जे काम आहे बायो 99 ते म्हणजे मिश्रणाचं, मिक्सिंगचं। कुठले औषध जेव्हा आपण फवारणी करतो तर ते औषध आणि पाणी हे 100% एकजीव झालं पाहिजे, तेव्हाच एक समान फवारणी पिकांवरती होत असते। तर बरेच कास्तकार मार्केटमधलं मिक्सर वापरतात, या ठिकाणी बायो 99 म्हणजे मिक्सिंगचं असल्यामुळं बायो 99 औषध आणि पाण्याला 100% एकजीव करतं, त्याच्यामुळं मार्केटमधलं मिक्सर वापरायची गरज नाही। बायो 99 दुसरं कार्य ते म्हणजे स्टिकरचं आहे, अवघ्या 6 सेकंदामध्ये औषध हे पानांवरती चिपकायचं काम बायो 99 करतं। औषध हे पानांवरती चिपकायला पाहिजे म्हणून बरेच कास्तकार मार्केटमधून स्टिकर आणतात, स्टिकरचा वापर करतात, परंतु बायो 99 अवघ्या 6 सेकंदामध्ये औषध पानांवरती चिपकवते, त्याच्यामुळे मार्केटमध्ये आपल्याला स्टिकर वापरायची गरज नाही, स्टिकरचा खर्च या ठिकाणी वाचण्याचं काम बायो 99 करते। तिसरं काम आहे बायो 99 स्प्रेडरचं। बायो 99 हे एक आंतरप्रवाही प्रॉडक्ट असल्यामुळं हे वापरलेल्या औषधाला पूर्ण झाडामध्ये समाविष्ट करण्याचं काम करते, त्याच्यामुळं वापरलेलं जे काही औषध असेल त्याचा 100% फायदा त्या पिकाला होतो आणि आपल्याला त्याचा खर्च कमी येतो, बरोबर। चौथं महत्त्वाचं कार्य बायो 99
सूर्यकिरणामधून येणारे जे काही अतिनील किरण आहे ज्याला अल्ट्राव्हायलेट रेज म्हणतात, या अतिनील किरणांना परावर्तित करण्याचं महत्वाचं कार्य बायो99 करतं. त्याच्यामुळे पिकांची सुरक्षितता वाढते. त्यानंतर सर्वात महत्वाचं सहावं जे काम आहे ते बायो99चं आहे, ते म्हणजे जमीन भुसभुशीत करणे, म्हणजे मल्चिंगचं काम. जे काम आधी आपल्या शेतामध्ये गांडूळ करायचे, पण आता काय झालं की आपल्या शेतामध्ये गांडूळच नाही आहेत आणि त्याच्यामुळे मल्चिंगचं काम हे होत नाही आहे. ही जी गांडूळांची कमतरता आहे हे पूर्ण भरून काढण्याचं काम बायो99 करतं. याच्यामुळे जमीन चांगली मल्चिंग होते. आणि सर्वात महत्वाचा फायदा बायो99चा ते म्हणजे पिकांची रोग प्रतिकारक शक्ती वाढवण्याचं काम सुद्धा बायो99 करते, ज्याच्यामुळे पिकांवरती कुठल्याही प्रकारचा अटॅक रोग वगैरे येण्यासाठी सुद्धा चांगली शक्ती झाडांमध्ये तयार होते. तर अशा प्रकारचे हे 7 कार्य आहेत बायो99चे. याचा वापर किती करायचा आहे, तर याचा वापर 3 लिटर पाण्याला 1 मिली, म्हणजे साधारणतः 15 लिटरचा आपला पंप असेल तर 15 लिटरच्या पंपाला आपल्याला बायो99 फक्त 5 मिली वापरायचं आहे. जर समजा आपण स्टीमरीजची पहिली फवारणी करून राहिलो किंवा दुसरी फवारणी करून राहिलो, त्याच्यामध्ये आपल्याला बायो99 प्रत्येक वेळेस वापरणं गरजेचं आहे. म्हणजे स्टीमरीज 15 मिली आणि बायो99 5 मिली. कुठलीही कीटकनाशकांची जर आपण फवारणी करत असाल तर त्या कीटकनाशक औषधांची कार्यक्षमता वाढवण्यासाठी सुद्धा बायो99चा वापर आपण करू शकतो. म्हणजे कुठली कीटकनाशक औषधं ही बायो99 टाकल्याशिवाय वापरायचीच नाही, कारण की आपल्याला पुरेपूर फायदा त्याचा होणार नाही. आता याचा खर्च किती येतो, साधारणतः आपल्याला हे एका पंपाला घ्यायचं आहे फक्त 5 मिली, म्हणजे 15 लिटरच्या पंपाला फक्त 5 मिली घ्यायचं आहे. आणि 5 मिलीचा खर्च साधारणतः कास्तकाराला येतो 8 ते 10 रुपये. बरोबर आहे, इतक्या कमी खर्चामध्ये जर आपले फायदे जर बघितले तर 7 प्रकारचे वेगवेगळे फायदे बायो99 आपल्याला देते. त्याचा पहिला स्प्रे केव्हा करायचा, स्टीमरीजचा पहिला स्प्रे 3 ते 5 पानांवरती, 15 मिली स्टीमरीज घ्यायचं, 5 मिली बायो99 घ्यायचं. दुसरा स्प्रे केव्हा, तर तिथून 15 दिवसानं, म्हणजे साधारणतः फुलं येण्याच्या अवस्थेमध्ये आपल्याला दुसरा स्प्रे करावा लागेल. तेव्हा सुद्धा प्रमाण हेच, स्टीमरीज 15 मिली बायो99 5 मिली. तिसरा स्प्रे सुद्धा प्रमाण हेच पाहिजे, पण कच्च्या मालांवरती साधारणतः आपण करू. आणि चौथा स्प्रे, अशा प्रकारे जर समजा आपण 3 ते 4 स्प्रे कोणत्याही पिकांवरती केले तर या ठिकाणी आपण गॅरंटी देऊ शकतो कास्तकाराला की शेतकऱ्याचं उत्पादन हे जवळपास 30 ते 40% हे वाढणार. बरोबर आहे, आणि त्यांच्या खर्चामध्ये सुद्धा या ठिकाणी बचत करण्याचं काम बायो99मुळे चांगलं होते. त्यानंतर नेटसॉफ्टचं तिसरं प्रॉडक्ट आहे ज्याचं नाव आहे शेत. याचं पूर्ण नाव आहे सॉइल हेल्थ इन्हॅन्समेंट टेक्नॉलॉजी, म्हणजे जमिनीला सुपीक करणारी टेक्नॉलॉजी वापरून हे प्रॉडक्ट या ठिकाणी तयार करण्यात आलेलं आहे. आज आपण बघतोय की हळूहळू जमिनी या ठिकाणी नापिकीकडे जात आहे. ह्या नापिकीकडे जाणाऱ्या जमिनीला परत सुपीक कसं करता यावी येईल याच्यासाठी नेटसॉप कंपनीने हे प्रॉडक्ट तयार केलं. पण हे दुहेरी काम करते, म्हणजे एक तर जमिनीला सुपीक पण करते आणि आपल्या पिकांच्या उत्पादनाच्या वाढीमध्ये, पिकांच्या वाढीच्या प्रत्येक टप्प्यामध्ये सुद्धा हे उत्पादन वाढीस आपल्याला मदत करते. बरोबर आहे, आता सगळ्यात पहिला याचा फायदा असा की जर आपण शेत फवारणी केली तर जमिनीचा पोत जो आहे, हा जमिनीचा पोत सुधारण्यासाठी आपल्याला जबरदस्त मदत होते. त्याच्यानंतर जमिनीची म्हणजे मातीची जी भौतिक रासायनिक आणि जैविक जी काही अवस्था असेल ते सुद्धा या ठिकाणी सुधारल्या जाते. त्याच्यानंतर तिसरा महत्वाचा फायदा, पिकांच्या सर्वांगीण वाढीसाठी आपल्याला शेत जबरदस्त मदत करते, कारण की 16 प्रकारचे मायक्रोन्युट्रियंट्स आणि मिक्रोन्युट्रियंट्स जे काही आहेत, म्हणजे साधारणतः उदाहरणार्थ फॉस्फोरस झालं, पोटॅशियम झालं, सल्फर झालं, कॅल्शियम झालं, मॅग्नेशियम झालं, हे अशा प्रकारचे अनेक जे घटक आहेत हे प्रत्येक शेतकरी मार्केटमधून आणून आपल्या पिकांसाठी वापरतो. पण शेत असं प्रॉडक्ट आहे, हे जर आपण पिकांवरती फवारणी केलं ते आपल्याला मार्केटमधून आणायची गरज नाही आहे, हे डायरेक्टली पिकांना मिळून द्यायचं काम शेत या ठिकाणी चांगल्या प्रकारे करतं. म्हणजे नायट्रोजन, फॉस्फोरस, पोटॅश, सल्फर, कॅल्शियम, मॅग्नेशियम हे डायरेक्टली पिकांना शेतमुळे मिळतं. त्याच्यामुळे पिकांची वाढ ही जलद गतीनं होते, पिकांचं म्हणजे बहार चांगला येतो, हिरवे कंचपणा पिकांमध्ये चांगला येतो, पानं फुलं जबरदस्त लागतात, त्याच्यामुळे शेतकऱ्यांचा फायदा होतो. बरोबर आहे, सर्वात महत्वाचा फायदा शेतचा असा आहे की पिकांना एक नैसर्गिक सुरक्षा देण्याचं काम सुद्धा या ठिकाणी शेत चांगल्या पद्धतीने करते. याचा वापर जो आहे हा प्रत्येक पिकांवरती आपण करू शकतो. याचा वापर 1 लिटर पाण्यामध्ये फक्त 1 मिली आपल्याला करायचं आहे, म्हणजे 15 लिटर पाण्यामध्ये साधारणतः 15 मिली आपण शेत घेऊन जेव्हा आपण स्टीमरीजची फवारणी करत आहे तेव्हाच आपण या ठिकाणी शेत जूनसुद्धा त्याच्यामध्ये टाकलं
तर या ठिकाणी जबरदस्त फायदा आपल्याला होईल, म्हणजे उत्पादन वाढीसाठी जबरदस्त मदत होईल. तर अशा प्रकारची तीन प्रकारची औषधं आपण या ठिकाणी बघितली आहे, स्टीम रिज, बायोनव्याण्य आणि शेत. याचा वापर आपण कुठल्याही प्रकारच्या पिकांवरती जर केला तर साधारणतः शेतकऱ्यांचं उत्पादन जे आहे हे साधारणतः 30 ते 40% गॅरंटेड वाढते. आता शेतचा खर्च किती, तर एका पंपाला 15 मिली औषध लागते शेत, आणि 15 मिली औषध हे शेतकऱ्याला होते फक्त साधारणतः 16 ते 18 रुपयाचं. इतक्या कमी खर्चामध्ये उत्पादन वाढीसाठी आपल्याला हे जबरदस्त प्रोडक्ट या ठिकाणी आलेलं आहे. त्यानंतरचं पुढचं आपलं प्रोडक्ट आहे रॅपअप. आता रॅपअप म्हणजे काय, एक अद्भुत प्रोडक्ट आहे. आज आपण या ठिकाणी बघतोय की पिकांवरती अनेक प्रकारचे व्हायरस येतात, अनेक प्रकारच्या सूक्ष्म जीवांपासून पिकांची भरपूर काही हानी होते, आणि ही सगळी हानी भरून काढण्यासाठी म्हणजे एक पिकांना एक चांगल्या प्रकारची सुरक्षा देण्याकरता रॅपअप नावाचं एक प्रोडक्ट कंपनीनं तयार केलेलं आहे. बॅक्टेरिया ब्रेस हे प्रोडक्ट आहे. याचा सर्वात महत्त्वाचा पहिला फायदा हा होतो की आपण जर रॅपअप हे औषध पिकांवरती जर फवारणी केली तर हे पिकांवरती एक जबरदस्त आवरण तयार करते, एक सूक्ष्म आवरण या ठिकाणी तयार करते की जेणेकरून म्हणजे कोटिंग तयार करते पानांवरती की जेणेकरून कुठल्याही प्रकारचा व्हायरस त्या पिकांच्या पानामध्ये समाविष्ट होणार नाही, आणि तो समाविष्ट न झाल्यामुळं पिकांची सुरक्षितता या ठिकाणी वाढतं, म्हणजे कुठल्याही प्रकारची हानी आपली या ठिकाणी होत नाही आपली. नाहीतर काय होतं, एखादा व्हायरस जर आला तर अख्खा शेतकऱ्याचा खराब होऊन जातो. पण या ठिकाणी रॅपअप जर आपण फवारणी केली तर आपल्या पिकांची आपण 100% सुरक्षा या ठिकाणी करू शकतो. म्हणजे रॅपअप जर म्हटलं तर या ठिकाणी एखादा रोग प्रतिबंधक औषध म्हणून सुद्धा काम करते, बरोबर आहे. रोग प्रतिबंधक म्हणून सारखा सुद्धा या ठिकाणी रॅपअप काम करते. दुष्काळ सारख्या परिस्थितीमध्ये जी रोपांवरती वेगवेगळ्या प्रकारचे रोग येतात त्याच्यापासून पिकांचे संरक्षण करण्याचं काम रॅपअप करते. याचा वापर जो आहे हा एका लिटर पाण्याला फक्त 2 मिली आहे, म्हणजे 15 लिटर पाण्याला आपल्याला 30 मिली घेऊन कुठल्याही पिकांवरती आपण फवारणी करू शकतो. याच्यामुळे येणाऱ्या अनेक प्रकारच्या व्हायरसपासून आणि अनेक प्रकारच्या रोगांपासून आपल्या पिकांचं आपण संरक्षण या ठिकाणी चांगलं करू शकतो, बरोबर आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं प्रॉडक्ट शेतकऱ्यांसाठी ते म्हणजे खतं. आता या ठिकाणी आपण खतं कोणकोणती वापरतो, तर आपल्याकडे साधारणतः शेतकरी DAP वापरतात, युरिया वापरतात, 18-18-10 वापरतात, 20-20-0 वापरतात. किती वापरतात सांगायची गरज नाही आहे. आज जर म्हटलं तर कोणी एक कास्तकार एखाद्या म्हणजे आपल्या शेतामध्ये एकरी एक बॅग, तर त्याच्या बाजूचा शेतकरी जर म्हटलं तर एकरी 2 बॅग, त्याच्या बाजूचा शेतकरी म्हटलं तर एकरी 3-3 बॅग सुद्धा वापरतो, बरोबर आहे. आता जितक्या जास्त प्रमाणामध्ये रासायनिक खतांचा वापर शेतामध्ये झाल्यामुळे काय झालं की जमिनीचं नुकसान जे झालेलं आपण बघितलं, जमीन नापिकीकडे जाऊन राहिली, पण खर्च सुद्धा शेतकऱ्यांचा या ठिकाणी वाढलेला. हा खर्च कमी करण्याकरिता शेतकऱ्यांचा खर्च कमी झाला पाहिजे म्हणून नेटसअप कंपनीने या ठिकाणी जबरदस्त प्रॉडक्ट या ठिकाणी आणलेला आहे, ज्याचं नाव आहे NPK. NPK म्हणजे हे एक लिक्विड बायोफर्टिलायझर आहे, एक जैविक खत आहे. हे अनेक प्रकारच्या बॅक्टेरियापासून तयार झालेलं एक जैविक खत आहे, बरोबर आहे. याच्यामध्ये साधारणतः ॲझोडोपेक्टर नावाचे बॅक्टेरियाज आहेत, ज्याच्यामुळं काय होतं, वेगवेगळे बॅक्टेरिया त्याच्यामुळं होतं काय, बघा आपण आपल्या शेतामध्ये आजपर्यंत रासायनिक खतं टाकत आलेलो आहे, पण ह्या खताचं विघटन आजपर्यंत पूर्ण 100% झालेलं नाही आहे. हे रासायनिक खत अजूनही आपल्या जमिनीमध्ये मातीमध्ये तसंच पडून आहे, आणि त्याच्यामुळं होतं काय, पिकांना पाहिजे तेवढ्या प्रमाणामध्ये नत्र, स्फुरद आणि पलाश मिळत नाही, पिकांची वाढ होत नाही. पण आपलं NPK काय करतं, हे जे NPK आहे याच्यामध्ये जिवंत जीवाणू आहेत, आणि जीवाणू किती आहेत, एका झाकणमध्ये साधारणतः 1 करोड जीवाणू आहेत. आणि ह्या एक हे जसं जमिनीमध्ये आपण टाकतोय, ड्रेंचिंग करतोय किंवा पिकांवरती फवारणी, जसं जमिनीमध्ये गेल्यानंतर हे 7 पटीनं वाढतात, म्हणजे 1 करोडचे हे 7 कोटी होतात. आणि ह्या जीवाणूंचं कार्य काय, की आजपर्यंत आपल्या शेतामध्ये आपण जे काही रासायनिक खतं टाकलेले असतील त्या सगळ्या रासायनिक खताचं विघटन करायचं, आणि विघटन करून त्याच्यामधून पिकांना जे नत्र लागते, त्याच्यामधून स्फुरद लागते आणि पलाश लागते हे पिकांना सप्लाय करायचं, ज्याच्यामुळं पिकांना नत्र, स्फुरद, पलाश पूर्णतः मिळून जातं, आपल्याला वरून खतं टाकायची गरज पडत नाही. त्याच्यामुळं रासायनिक खतं आपण कमी वापरले तरी या ठिकाणी चालतात. म्हणजेच काय, या ठिकाणी आपण जैविक NPK जर वापरलं या ठिकाणी रासायनिक खताच्या खर्चामध्ये आपण किमान 50% बचत करू शकतो. हे आपलं NPK जे आहे हे पर्यावरण स्नेही आहे, इको फ्रेंडली प्रोडक्ट आहे, आणि याचा जर समजा आपण खर्च जर बघितला तर खर्च अत्यंत कमी खर्चामध्ये होतोय. म्हणजे साधारणतः ह्या 3 बॉटल्स आहेत 1-1 लिटरच्या, या 3 बॉटलमध्ये NPK हे आपलं आहे, आणि या 3 बॉटलची किंमत जर म्हटली तर 1800 रुपये किंमत होते, आणि या 3 बॉटलमध्ये साधारणतः 3 ते 4 एकर शेतकवर
होते, बरोबर आहे. आणि 3 ते 4 एकरचा जर खर्च या ठिकाणी एका वेळेचा जर बघितला तर साधारणतः 1800 रुपये येतोय, बरोबर आहे. आज पण एक बॅग जर आपण DAP ची वापरतो तरी 16 ते 1700 रुपये आपल्याला लागतात. पण या ठिकाणी या NPK 4 एकरमध्ये साधारणतः आपला खर्च 1800 रुपये होतो, बरोबर आहे. मग या ठिकाणी NPK चा वापर कसा करायचा, तर याचा वापर आहे 1 लिटरला 1 मिली. म्हणजे काय करायचं, प्रत्येक लिटर 15 लिटरचा आपल्याकडे पंप असेल, त्या 15 लिटरच्या पंपामध्ये N 15 मिली घ्यायचं, P 15 मिली घ्यायचं आणि K 15 मिली, बरोबर. तिन्ही बॉटलमधलं 15 15 15 मिली घ्यायचं, 45 मिलीचा डोस आपण आपल्याला घ्यायचा आहे. मात्र एकच आहे की जेव्हा आपण NPK वापरतो तेव्हा आपला जो पंप आहे हा पंप छान स्वच्छ पाण्यानं धुवून टाकायचा आहे. कारण की आपला पंप जर केमिकलचा असेल तर या ठिकाणी याच्यामधले जीवाणू मरून जाते, त्याच्यामुळे 2-4 पाण्यानं आपला पंप धुवून टाकायचा, नंतरच आपण त्याच्यामध्ये NPK टाकायचं. अशा प्रकारे जर म्हटलं तर NPK आपण वापरून आपल्या शेतामध्ये जबरदस्त फायदा घेऊ शकतो, बरोबर आहे. याच्यानंतर आपलं जे प्रॉडक्ट आहे त्या प्रॉडक्टचं नाव आहे इंटॅक्ट. इंटॅक्ट हे एक जैविक कीटकनाशक आहे. पिकांवरती येणाऱ्या अनेक प्रकारची जी कीड आहेत, रसशोषण करणारी कीड आहे, जसं पांढरी माशी आहे, मिलीबग आहे, त्यानंतर फुलकिडे आहे, त्या नागडी आहे, अशा प्रकारच्या सर्व कीडींना हे कंट्रोल करतं, अळीला सुद्धा हे कंट्रोल करतो. आता आपण आपल्या शेतामध्ये साधारणतः अळीचं औषध केव्हा वापरतो, कीटकनाशक केव्हा वापरतो, तर जेव्हा आपल्याला शेतामध्ये अळी दिसते तेव्हा. पण तू विचार करा की अळी एकदम आपल्या शेतामध्ये येत नाही. सर्व सुरुवात पहिले काय होतं की आपण बियाणं पेरल्यानंतर जेव्हा पीक वर येते तेव्हा सगळ्यात पहिले फुलपाखरून त्याच्यावर अंडी घालते, ती अंडी त्या पानाच्या रसावरती जगते. त्या काही दिवसानंतर त्या अंडीमधून एक बारीक लार्वा निघतो जो आपल्या डोळ्यांना पण दिसत नाही, तो सुद्धा पानातलं रस शोषण करतो, त्याच्यावर जगतो. त्यानंतर त्या लार्व्याचं रूपांतर होते अळीमध्ये आणि ही अळी आपल्याला दिसल्यानंतर मग मात्र आपण कीटकनाशकांची फवारणी करतो. पण तोपर्यंत भरपूर काही नुकसान आपल्या पिकांचं झालेलं असते. मग हे इंटॅक्ट वापरायचं केव्हा, तर हे इंटॅक्ट अळी आल्यानंतर वापरून काहीच फायदा नाही आहे, बरोबर. कारण की त्या इंटॅक्टच्या औषधामध्ये अळीला जर टाकलं तर अळी मरणार नाही, कारण की आपलं हे जैविक कीटकनाशक, आपलं हे रासायनिक कीटकनाशक नाही आहे. याच्यामुळं अळीसुद्धा मरणार नाही, माणसानं जर पेलं तर माणूससुद्धा मरणार नाही. पण हे सगळ्या प्रकारच्या अळीला किडीला कंट्रोल करते. मग याचा वापर केव्हा करायचा आहे, तर याचा वापर अगदी सुरुवातला आपल्याला करावा लागेल. म्हणजे जेव्हा फुलपाखरू पतंग ही अंडी घालतो त्यावेळेस जर आपण इंटॅक्टचा वापर केला सुरुवातलाच, तर या ठिकाणी हे अंडी खतम करून टाकते. आणि आता अंडी जर खतम झाली तर त्याच्यातून लार्वा निघणार नाही, बरोबर आहे. आणि लार्वा जर नसला तर अळी तयार होणार नाही. अशा प्रकारे या ठिकाणी 100% अळीला हे कंट्रोल करू शकते. इन द केस जर समजा एखादी अळी राहिली आणि त्या अळीनं जर समजा आपण इंटॅक्ट फवारणी केलेलं पान जर खाल्लं तर त्या ठिकाणी त्या अळीला पॅरालाइज होतो, तिचं माउथ ऑर्गन जे आहे हे पूर्णतः पॅक होऊन जातं, म्हणजे ती काही खाऊ शकत नाही आणि अशा अवस्थेमध्ये ती अळी तशीच मरून जाणार आहे. म्हणजे आपल्याला काहीच करायची गरज नाही. बघा, अशा प्रकारे हे 100% जैविक कीटकनाशक पर्यावरण स्नेही नेटसप कंपनीने या ठिकाणी तयार केलेलं आहे. याचा वापर जो आहे हा लिटरला 2 मिली आहे आणि 15 लिटरच्या पंपाला आपल्याला 30 मिली घेऊन सुरुवातपासून जर याचा वापर आपण जर केला तर जबरदस्त फायदा आपल्याला येणाऱ्या रसशोषण करणाऱ्या किडीला कंट्रोल करण्यासाठी होतो, बरोबर आहे. याच्यानंतर आपलं जे पुढचं प्रॉडक्ट आहे त्याचं नाव आहे CFC प्लस. CFC प्लस म्हणजे कॅटल फीड कॉन्सन्ट्रेट. सर्व प्रकारच्या जनावरांकरता हे प्रॉडक्ट कंपनीनं तयार केलेलं आहे. शेळ्या, मेंढ्या, बकऱ्या, जे काही आपण गाई म्हशी ज्या आहेत ह्या सगळ्या प्रकारच्या जनावरांकरता एक जबरदस्त प्रॉडक्ट CFC नावाचं कंपनीनं तयार केलेलं आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या जडीबुटीचा वापर याच्यामध्ये करून पावडर फॉर्ममध्ये हे प्रॉडक्ट आहे. आपल्याला काय करायचं आहे, कुठल्याही प्रकारच्या जनावरांना आपण हे CFC देऊ शकतो. याच्यामुळं सगळ्यात महत्त्वाचा फायदा CFC दिल्यामुळं जनावरांचं आरोग्य हे चांगलं ठेवण्याचं काम CFC करतं. म्हणजे या ठिकाणी दवाखान्याचा खर्च टोटली बंद, दवाखान्यामध्ये जायची गरजच राहणार नाही, कारण जर CFC दिलं तर त्याच्यामुळं जनावरांना जे रोग होतात ते या ठिकाणी होणार नाही. याचा वापर जो आपल्याला करायचा आहे तो साधारणतः फक्त एक चम्मच रोज जनावरांना द्यायचा आहे. त्यांच्या खाद्यांमधून आपण त्यांना देऊ शकतो. उदाहरणार्थ गाई म्हशी आहेत त्यांना रोजचं 10 ते 15 ग्रॅम आपण देऊ शकतो, बरोबर. याच्यामुळे सगळ्यात पहिला महत्त्वाचा फायदा हा होतो दुभत्या जनावरांना. म्हणजे गाई म्हशींना जर आपण या ठिकाणी जर दिलं तर दुधाच्या उत्पादनामध्ये किमान 10 ते 15% वाढ करण्याचं काम CFC चांगल्या पद्धतीनं करतं. त्याच्यानंतर दुधातली फॅट की ज्याला आपण डिग्री म्हणतो ही डिग्री सुद्धा या ठिकाणी चांगली वाढते. आणि दूध देण्याचा काळ हा जनावरांचा चांगला जास्त वाढतो. त्याच्यामुळे आपल्याला
दुधाचं उत्पादन जास्त मिळतं. चयापचयाची प्रक्रिया जी असते जनावरांची ही चांगली होते, त्याच्यामुळं चयापचयासोबत असलेले संबंधी असलेले जे काही रोग आहेत हे जनावरांना होत नाहीत. आणि दरवर्षी एक वासरू म्हणा किंवा पिल्लू म्हणा हे आपल्याला मिळतं, कारण की याच्यामुळं प्रजनन प्रक्रियासुद्धा चांगल्या प्रकारे डेव्हलप होते. बरोबर आहे. तर हे CFC जे आहे हे आपण सगळ्या प्रकारच्या जनावरांना देऊ शकतो, म्हणजे साधारणतः गाई, म्हशी, बकऱ्या, शेळ्या, मेंढ्या, इवन आपण पोल्ट्री फॉर्ममध्ये सुद्धा देऊ शकतो. पोल्ट्री फॉर्ममध्ये दिल्यानंतर जी 45 दिवसामध्ये बॅच तयार होती ती अत्यंत कमी दिवसामध्ये बॅच तयार होईल आणि तिथंसुद्धा शेतकऱ्यांचा जबरदस्त फायदा होतो. रोजचं जर 10 ते 15 ग्रॅम जर आपण दिलं तर या ठिकाणी जनावरांचं आरोग्य चांगलं राहते. बरोबर आहे. त्यानंतर पुढचं प्रॉडक्ट आहे आपलं पेट लोशन. जनावरांच्या अंगावरती जे गोचिड, गोमाशा, ओवा, लिका, कवा असतात त्याच्यासाठी नेटसअप कंपनीने या ठिकाणी आयुर्वेदिक औषध तयार केलेलं आहे ज्याचं नाव आहे पेट लोशन. जनावरांना आंघोळ केल्यानंतर म्हणजे जनावरांना पाण्यानं धुतल्यानंतर त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक बकेटमध्ये पेट लोशन घ्यायचं आहे. 1 लिटरला आपल्याला एक झाकण पेट लोशन औषध टाकायचं आहे, त्याच्यामध्ये कापड भिजवायचं आहे आणि नंतर पूर्ण जनावरांच्या अंगावरती लावून टाकायचं आहे. मग त्यांना धुवायचं नाही आहे. असं जर आपण केलं तर या ठिकाणी त्यांच्या शरीरावर कुठल्याही प्रकारची जी कीड आहे ही त्याच्या म्हणजे राहत नाही. त्यांच्या शरीरावर असणारे गोचिड, गोमाशा, ओवालिका, कवा हे सगळे त्यांचं शरीर सोडून पडतात. बरोबर. पेट लोशन हे आयुर्वेदिक औषध आहे, त्याच्यामुळे जनावरांनी चाटलं तरी काही होणार नाही, कुठल्याही प्रकारचा दुष्परिणाम होणार नाही. मात्र या ठिकाणी हे पेट लोशनमुळे सगळ्या प्रकारची जी चाव करणारी जी कीड आहे, जी डंक करणारी जी कीड आहे ही या ठिकाणी जनावरांचं शरीर सोडून जातं. अशा प्रकारचं हे पेट लोशन नावाचं आयुर्वेदिक औषध कंपनीनं तयार केलेलं आहे. याचा रिझल्ट जर बघितला तर सर्व प्रकारच्या पिकांवरती आपल्याला एक जबरदस्त रिझल्ट मिळतो आहे. मग ते आपल्या इकडे असणारे कापूस असो किंवा मग सोयाबीन, तूर, मूंग, उडीद किंवा मग शेंगदाणा, सर्व प्रकारच्या भाजीपाल्यांवरती सुद्धा सुंदर रिझल्ट आहे, गव्हावरती सुंदर रिझल्ट आहे. फक्त याच्या 3 ते 4 फवारण्या जर आपण केल्या तर सर्व प्रकारच्या पिकांवरती आपल्याला ह्या औषधांचे 30 ते 40% उत्पादन गॅरंटेड वाढते. आपल्या शासनाचे जे काही विद्यापीठ आहेत, कृषी विद्यापीठ यांचे प्रमाणपत्र आहेत, मग महात्मा फुले कृषी विद्यापीठ असो किंवा मग कृषी विज्ञान धारवाड आहे त्याचं प्रमाणपत्र आहे, त्यानंतर भारत सरकारचं जे काही मंत्रालय आहे त्याचंसुद्धा प्रमाणपत्र या औषधांना मिळालेलं आहे.